ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು. ಬಿರುಕುತಿ ಬೇಕು, ವಿಷ್ಣುವಾರಾಧನೆ ಬೇಕು, ವರಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು, ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ, ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ. ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ. ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ. ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ ಮನದಲ್ಲಿ ನೆನೆಯುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ, ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ. ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ, ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ. ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ, ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ. ನೇಮದಿಂದ ಸೇರಿಸುವ ಮಹಿಮರ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರ
ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीशं गुरुं वन्दे मधुविद्या विद्या प्रवृद्धये विद्याधिराजाङ्गेले करसञ्जाता विद्याधिराजाङ्गेले करसञ्जात विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु मध्वमत सिद्धान्त पद्धति श्रुति शास्त्र प्रवीणयति वृत उपवास पारायण जप तप शुभचरित सन्मति सात्विक भावुक सिद्ध साधक सन्यासी कर्ता निष्काम भक्ति स्वरूप विद्वांस तपस्वी जपता श्रीरामस्तुति विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु सुरधेनु सद्धर्म निरत योगी ज्ञान घन सौम्य शांत जितेन्द्रिय वैरागी भक्त जन उद्धारक आश्रयदायक राम नामामृत पानी वीर विठल
रूप विटेवरी साजिरे विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 नाच रे देवा संतांचा मेळात नाच रे देवा नाच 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 रे देवा संतांचा मेळात नाच रे देवा नाच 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 रामदेव कीर्तन
श्रीरामचंद्र रघुपती रघुनाथा श्रीरामचंद्र रघुपती रघुनाथा जानकी जीवन श्याम सुंदरा जानकी जीवन श्याम सुंदरा रघुनंदा श्रीरामचंद्र रघुपती रघुनाथा श्रीरामचंद्र रघुपती रघुनाथा व्यालकोळी पापराशी व्यालकोळी पापराशी देवी नारद उपदेशी देवी नारद उपदेशी रामनाम मंत्र जपता रामनाम मंत्र जपता केले रामायण गोडी रामनाम मंत्र जपता केले रामायण गोडी जानकी जीवन श्याम सुंदरा जानकी जीवन श्याम सुंदरा रघुनंदा श्रीरामचंद्र रघुपती रघुनाथा श्रीरामचंद्र रघुपती रघुनाथा गौतम शापे अहल्या शीला झाली गौतम शापे अहल्या शीला झाली श्री
भाजीपाला नाही हो लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव देवा आशाने भेटायचा नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो आणि म्हणी नाही भाव म्हणे देवा मला भाव म्हणी नाही भाव म्हणे देवा मला भाव देव आशाने भेटायचा नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो मातीचा देव त्याला पावसाचा भेव मातीचा देव त्याला पावसाचा भेव दगडाचा देव त्याला वडराचा भेव दगडाचा देव त्याला वडराचा भेव देवा आशाने भेटायचा नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो अरे म्हणी नाही भाव म्हणे देवा मला भाव म्हणी नाही भाव म्हणे देवा मला भाव देव आशाने भेटायचा नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो संत तुकड्याने देव मारी वसे संत तुकड्याने देव मारी वसे भाव विना तो दिसायचा नाही हो भाव विना तो दिसायचा नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो अरे म्हणी नाही भाव म्हणे देवा मला भाव म्हणी नाही भाव म्हणे देवा मला भाव देव आशाने भेटायचा नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो देव भाजाचा भाजीपाला नाही हो ಬೇಕು ಹಿರಿಯರ ಕರುಣೆ ಬೇಕು ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು ಬಿರುಕುತಿ ಬೇಕು ವಿಷ್ಣುವಾರಾಧನೆ
ಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು, ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ, ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ, ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ, ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ ಮನದಲ್ಲಿ ನೆನೆಯುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ, ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ, ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ, ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ, ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ, ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ, ನೇಮದಿಂದ ಸೇರಿಸುವ ಮಹಿಮರ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ
विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीशं गुरुं वन्दे मधुविद्या विद्या प्रवृद्धये विद्याधिराजाङ्गेले करसञ्जाता विद्याधिराजाङ्गेले करसञ्जाता विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु मध्वमत सिद्धान्त पद्धति श्रुति शास्त्र प्रवीणयति वृत उपवास पारायण जप तप शुभचरित सन्मति सात्विक भावुक सिद्ध साधक सन्यासी कर्ता निष्काम भक्ति स्वरूप विद्वांस तपस्वी जपता श्रीरामस्तुति विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु सुरधेनु सद्धर्म निरत योगी ज्ञान घन सौम्य शांत जितेन्द्रिय वैरागी भक्त जन उद्धारक आश्रयदायक राम नामामृत पानी वीर विठल विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु शतमानोत्सवाक केल्लो स्वाम्यान संकल्प सार्थक जल्ले मठ परंपरे यतिवर्यांगेले तप रामनवमिका भक्तगणांक दिल्ले तारक मंत्र दीक्षा पैशे 50 कोटी राम नाम जपाचे प्रतीक्षा विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु
तिथि प्रारंभ जल्लो राम दिग्विजय रथ बदरिकाश्रम चान बसरो श्रीरामु दरबार सहित देशाद्यंत 120 जप केंद्रा परिक्रमु निश्चिता चंपा सृष्टि का केंद्र मठ वर्तगाळि तो संपन्न जल्ले व्रत विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु जप रामाले व्रत रामाले राममूर्ति प्रतिष्ठापना अयोध्या धाम वर्तगाळिन्तु हळ्ळे गुरुवर्यान परमदयाळु विद्याधीशांगेले कोर्या चरणा पूजना आशीर्वादा श्रीरक्षेण अम्मि पावना धन्य चल्ले संस्थान विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा
रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् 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 नमो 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 नमो
दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जयतु जानकी रमणा जयतु स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीता राम राम जय राजा राम राम जय सीता धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता कालातीता दाता श्रीराम मन्दहासं मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धानपर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सनकामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहास मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धानपर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम बिन्दुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाज श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिद कामितजननुतधाम अयोध्यासुत हे राम राम जय राजा राम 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 जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम श्रीराम राम
नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीराम का दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता जीवोत्तमानुत विजय रामाक नमन करता देवकी सुत दामोदर श्यामाक नमन करता सर्वशक्त हरि सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीराम का श्रीराम का श्रीराम का
सद्विद्ययैयो योगिवर्या सद्विद्ययैयो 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 योगिवर्या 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 विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या सज्जन सखा धीर विठ्ठलना भजका सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका अंजनी सुतपदा संततार्चका अंजनी सुतपदा संततार्चका कंजनाभप्रिय भक्तपोषका विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಯುಕ್ತಿಯ ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಮುಕ್ತಿಯ ಪಥದಲ್ಲಿ ನಡೆಸು ಪುನೀತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವ ಮುನೀಂದ್ರ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವ ಮುನೀಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಾದ ವೇದರತ ಸದ್ಗುಣ ಸಾಂದ್ರ ನಾದ ವೇದರತ ಸದ್ಗುಣ ಸಾಂದ್ರ ಮೋದ ವಿಠಲನ ದಯತಿ ಗಣಚಂದ್ರ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ ಯೋಗಿವರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ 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 ಯೋಗಿವರ್ಯ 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 ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ
तीर्थ ज्ञानसूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञानसूर्या राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठल भक्ती मुक्तिदायक राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठल भक्ती मुक्तिदायक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये
मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा कृपा सागरा कृपा सागरा
ಭಕುತಿ ಬೇಕು, ಹಿರಿಯರ ಕರುಣೆ ಬೇಕು, ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು, ಬಿರುಕುತಿ ಬೇಕು, ವಿಷ್ಣುವಾರಾಧನೆ ಬೇಕು, ವರಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು, ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ, ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ, ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ, ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ ಮನದಲ್ಲಿ ನೆನೆಯುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ, ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ, ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ, ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ, ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ, ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ, ನೇಮದಿಂದ ಸೇರಿಸುವ ಮಹಿಮರ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ
ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ್ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ್ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ್ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीशं गुरुं वन्दे मधुविद्या विद्या विद्याधिराजाङ्गेले करसञ्जाता विद्याधिराजाङ्गेले करसञ्जात विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु मध्वमत सिद्धान्त पद्धति श्रुति शास्त्र प्रवीणयति वृत उपवास पारायण जप तप शुभचरित सन्मति सात्विक भावुक सिद्ध साधक सन्यासी कर्ता निष्काम भक्ति स्वरूप विद्वांस तपस्वी जपता श्रीरामस्तुति विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु सुरधेनु सद्धर्म निरत योगी ज्ञान घन सौम्य शांत जितेन्द्रिय वैरागी भक्त जन उद्धारक आश्रयदायक राम नामामृत पानी वीर विठल विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु शतमानोत्सवाक केल्लो स्वाम्यान संकल्प सार्थक जल्ले मठ परंपरे
यतिवर्यांगेले तप रामनवमिका भक्तगणांक दिल्ले तारक मंत्र दीक्षा 550 कोटी रामनाम जपाचे प्रतीक्षा विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु आश्विज कृष्ण द्वादशी तिथि प्रारंभ जल्लो राम दिग्विजय रथ बदरिकाश्रम चान बसरो श्रीरामु दरबार सहित देशाद्यंत 120 जप केंद्रा परिक्रमु निश्चित चंपा सृष्टिका केंद्र मठ पर्तगाळी तो संपन्न जल्ले व्रत विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु जप रामाले व्रत रामाले राममूर्ति प्रतिष्ठापना अयोध्या धाम पर्तगाळींतु हಳ್ಳೆ गुरुवर्यान परमदयाळु विद्याधीशांगेले कोर्या चरण पूजन आशीर्वादा श्रीरक्षेण अम्मि पावन धन्य चले संस्थान विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीका
पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय तुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामि भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय
दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जयतु जानकी रमणा जयतु स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता कालातीता दाता श्रीराम मन्दहासं मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सनकामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहास मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिद कामितजननुतधाम अयोध्यासुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम
नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीरामा का दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता रघुवर श्रीरामा का रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता जीवोत्तमानुत विजय रामाक नमन करता देवकी सुत दामोदर श्यामाक नमन करता सर्वशक्त हरि सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता रघुवर श्रीरामा का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीरामा का श्रीरामा का श्री
सद्विद्ययैयो योगिवर्या सद्विद्ययैयो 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 योगिवर्या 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 विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या सज्जन सखा धीर विठ्ठलना भजका सज्जन सखा वीर विठ्ठलना भजका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका अंजनी सुतपदा संतताचका अंजनी सुतपदा संतताचका कंजनाभप्रिय भक्तपोषका विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಯುಕ್ತಿಯ ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಮುಕ್ತಿಯ ಪಥದಲ್ಲಿ ನಡೆಸು ಪುನೀತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವ ಮುನೀಂದ್ರ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವ ಮುನೀಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಾದವೇದರತ ಸದ್ಗುಣ ಸಾಂದ್ರ ಸಾಂದ್ರ ಮೋದ ವಿಠಲನ ದಯತಿ ಗಣಚಂದ್ರ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ ಯೋಗಿವರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ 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 ಯೋಗಿವರ್ಯ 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 ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ
ज्ञानसूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञानसूर्या राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम रघुकुल तिलको ऐलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक रघुकुल तिलको ऐलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराले दिव्य देणी ग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक विद्याधीश गुरुवराले दिव्य देणी ग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठलु भक्ती मुक्तिदायक राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठलु भक्ती मुक्तिदायक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधु
मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा कृपा सागरा कृपा सागरा।
ಗುರು ಭಕುತಿ ಬೇಕು, ಹಿರಿಯರ ಕರುಣೆ ಬೇಕು, ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು, ವಿರುಕುತಿ ಬೇಕು, ವಿಷ್ಣುವಾರಾಧನೆ ಬೇಕು, ವರಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು, ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ, ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ, ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ, ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ, ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ ಮನದಲ್ಲಿ ನೆನೆಯುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ, ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ, ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ, ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ, ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ, ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ, ನೇಮದಿಂದ ಸೇರಿಸುವ ಮಹಿಮರ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ, ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ.
ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीशं गुरुं वन्दे मधुविद्या विद्या विद्याधिराजाङ्गेले करसञ्जाता विद्याधिराजाङ्गेले करसञ्जाता विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु मध्वमत सिद्धान्त पद्धति श्रुति शास्त्र प्रवीणयति वृत उपवास पारायण जप तप शुभचरित सन्मति सात्विक भावुक सिद्ध साधक सन्यासी कर्ता निष्काम भक्ति स्वरूप विद्वांस तपस्वी जपता श्रीरामस्तुति विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु सुरधेनु सद्धर्म निरत योगी ज्ञान घन सौम्य शांत जितेन्द्रिय वैरागी भक्त जन उद्धारक आश्रयदायक राम नामामृत पानी वीर विठल विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु
केल्लो स्वाम्यान संकल्प सार्थक जल्ले मठ परंपरे यतिवर्यांगेले तप रामनवमिका भक्तगणांक दिल्ले तारक मंत्र दीक्षा 550 कोटी रामनाम जपाचे प्रतीक्षा विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु आश्विज कृष्ण द्वादशी तिथि प्रारंभ जल्लो राम दिग्विजय रथ बदरिकाश्रम चान बसरो श्रीरामु दरबार सहित देशाद्यंत 120 जप केंद्रा परिक्रमु निश्चिता चंपा सृष्टि का केंद्र मठ पर्तगाळी तो संपन्न जल्ले व्रत विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु जप रामाले व्रत रामाले राममूर्ति प्रतिष्ठापना अयोध्या धाम पर्तगाळींतु हळ्ळे गुरुवर्यान परमदयाळु विद्याधीशांगेले कोर्या चरण पूजन आशीर्वादा श्रीरक्षेण अम्मि पावना धन्य चल्ले संस्थान विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देव
देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामि भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् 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 नमो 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 नमो
दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुत धाम अयोध्यासुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुत धाम अयोध्यासुत हे जयतु जानकी रमणा जयतु स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता कालातीता दाता श्रीराम मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धान पर सन्देहर सिंहो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजित मारा शतशूरा श्रीराम शील शौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बाल सूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सनकामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहासमृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामित कान्त्यायुत इन्द्रादमित वृन्द्यानुत सन्धान पर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजित मारा शतशूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाग्य श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिद कामितजननुत धाम अयोध्यासुत हे राम राम जय राजा राम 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 जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम प्रभु सीताराम राम राम राम
नमन करता रघुवर श्रीरामाका नमन करता रघुवर श्रीरामाका नमन करता रघुवर श्रीरामाका नमन करता यदुपति वीर विठ्ठलाक यदुपति वीर विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाका दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीरामाका नमन करता रघुवर श्रीरामाका रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता जीवोत्तमानुत विजय रामाक नमन करता देवकी सुत दामोदर श्यामाक नमन करता सर्वशक्त हरि सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीरामाका नमन करता रघुवर श्रीरामाका नमन करता यदुपति वीर विठ्ठलाक यदुपति वीर विठ्ठलाक नमन करता
विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या सद्विद्येयो योगिवर्या सद्विद्येयो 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 योगिवर्या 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 विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या सज्जन सखा धीर विठ्ठलना भजका सज्जन सखा धीर विठ्ठलना भजका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका अंजनी सुतपदा संततार्चका अंजनी सुतपदा संततार्चका कंजनाभप्रिय भक्तपोषका विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಯುಕ್ತಿಯ ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಮುಕ್ತಿಯ ಪಥದಲ್ಲಿ ನಡೆಸು ಪುನೀತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವಾ ಮುನೀಂದ್ರ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವಾ ಮುನೀಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಾದ ವೇದರತ ಸದ್ಗುಣ ಸಾಂದ್ರ ಮೋದ ವಿಠಲನ ದಯತಿ ಗಣಚಂದ್ರ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ ಯೋಗಿವರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ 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 ಯೋಗಿವರ್ಯ ಯೋಗಿವರ್ಯ ಯೋಗಿವರ್ಯ
विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठल भक्ती मुक्तिदायक राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठल भक्ती मुक्तिदायक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधिराज तीर्थानां करकंज समुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या
प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा कृपा सागरा कृपा सागरा
ಹಿರಿಯರ ಕರುಣೆ ಬೇಕು. ಹರಿಕಥೆ ನಿತ್ಯ ಕೇಳುತ್ತಲಿರಬೇಕು. ಬಿರುಕುತಿ ಬೇಕು, ವಿಷ್ಣುವಾರಾಧನೆ ಬೇಕು. ವರಮಂತ್ರ ಜಪಬೇಕು, ತಪಬೇಕು ಪರಗತಿಗೆ. ಸಿರಿಹಯವದನನ ಪರಮಾನುಗ್ರಹ ಬೇಕು. ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು, ವಿಷಯ ನಿಗ್ರಹ ಬೇಕು. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ. ಇಷ್ಟನಾದ ಶ್ರೀರಾಮ ವಿಠಲರ ಶಿಷ್ಟರ ಕೂಡಿ ಪೂಜಿಪಯತಿಗಳ. ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ. ತುಷ್ಟರಾಗಿ ಬಂದ ಭಕುತರ ಹರಸುವ. ಸೃಷ್ಟಿಶನ ಪಾದ ಮನದಲ್ಲಿ ನೆನೆಯುವ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ. ರಾಮ ತಾರಕವ ಅರುಹಿ ಕರುಣಿಸಿ. ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ. ಪ್ರೇಮದಿ ಭಕುತರ ಕ್ಷೇಮವ ಬೇಡುವ. ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ. ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಪ್ರಭು ರಾಮನ ಬಿಂಬವ. ನೇಮದಿಂದ ಸೇರಿಸುವ ಮಹಿಮರ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಮುರಹರನ ಚರಣವನು ಬಿಡದೆಲೆ ಭಜಿಸುವ. ಗುರು ಭಕುತಿಯೋ ಅನುದಿನ ಬೇಕೆಮಗೆ. ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ.
ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲದಲ್ಲಿ ಭೃಂಗರಾಗಿ ಆನಂದವ ಕಾಣುವ ಇಂದಿರಕಾಂತರ ಕಮಲಾನಾಥರ ದ್ವಾರಕನಾಥರ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीशं गुरुं वन्दे मधुविद्या विद्या प्रवृद्धये विद्याधिराजाङ्गेले करसञ्जाता विद्याधिराजाङ्गेले करसञ्जात विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु मध्वमत सिद्धान्त पद्धति श्रुति शास्त्र प्रवीणयति वृत उपवास पारायण जप तप शुभचरित सन्मति सात्विक भावुक सिद्ध साधक सन्यासी कर्ता निष्काम भक्ति स्वरूप विद्वांस तपस्वी जपता श्रीरामस्तुति विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु सुरधेनु सद्धर्म निरत योगी ज्ञान घन सौम्य शांत जितेन्द्रिय वैरागी भक्त जन उद्धारक आश्रयदायक राम नामामृत पानी वीर विठल विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु शतमानोत्सवाक केल्लो स्वाम्यान संकल्प सार्थक जल्ले मठ परंपरे
प्रतीक्षा विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु आश्विज कृष्ण द्वादशी तिथि प्रारंभ जल्लो राम दिग्विजय रथ बदरिकाश्रम चान बसरो श्रीरामु दरबार सहित देशाद्यंत 120 जप केंद्रा परिक्रमु निश्चिता चंपा सृष्टिका केंद्र मठ पर्तगाळी तो संपन्न जल्ले व्रत विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु जप रामाले व्रत रामाले राममूर्ति प्रतिष्ठापना अयोध्या धाम पर्तगाळींतु हಳ್ಳೆ गुरुवर्यान परमदयाळु विद्याधीशांगेले कोर्या चरणा पूजना आशीर्वादा श्रीरक्षेण अम्मि पावना धन्य चल्ले संस्थान विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश गुरु विद्याधीश सद्गुरु विद्याधीश गुरु रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम् कुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्
गिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय
दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जानकी मोहन जय हे जनहित जीवन जय हे जागृत विग्रह जय हे सुग्रीव मित्र जय हे दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिदकामितजननुतधाम अयोध्यासुत हे जयतु जानकी रमणा जयतु स्वानन्दपूर्णा जयतु काननविहारा जयतु सुजनमन्दारा सदयावतु मां भवतारका त्वां वन्देऽहम् राम राम जय राजा राम राम जय सीताराम राम राम जय राजा राम राम जय सीताराम धाता त्राता ध्याता सीता नीता श्रीराम याता होता काला दीता दाता श्रीराम मन्दहासं मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम शीलशौर्य निज भाव भव्य मालोल नव्य श्रीराम बालसूर्य निज वंश शौर्य त्रैलोक्य पूज्य श्रीराम सोम सूर्य समनेत्र दीप्त शतकोटि जीव श्रीराम वामदेव सनकामरेन्द्र रिपुरावणारि श्रीराम राम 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 मन्दहास मृदु सुन्दराननं चन्द्रकान्तियुत शान्ति सौख्यदं सन्दधान धनुषं ससायकं वन्दनीय पदमिन्दिरापतिम् चन्द्रामितकान्त्यायुत इन्द्रादमितवृन्द्यानुत सन्धानपर सन्देहर सिन्धो श्रीराम जामात जनकामोद जननी सोमजितमारा शतशूरा श्रीराम इंदुवदन श्रीराम अरिन्दमन श्रीराम परमबन्धु श्रीराम भावभाज श्रीराम दशरथनन्दन दशमुखभञ्जन दशावतारि जय हे रामपदाभिद कामितजननुतधाम अयोध्यासुत हे राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम राम राम जय राजा राम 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 प्रभु सीताराम
नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीराम का दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता रावण रिपु सद्गुण गणधामाक नमन करता नवनीत नट रक्कस भीमाक नमन करता जीवोत्तमानुत विजय रामाक नमन करता देवकी सुत दामोदर श्यामाक नमन करता सर्वशक्त हरि सर्वेश्वराक सर्वोत्तम मोद विठ्ठलाक नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीराम का श्रीराम का श्रीराम का
ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ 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 ಯೋಗಿವರ್ಯ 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 ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ सज्जन सखा धीर विठ्ठलना भजका सज्जन सखा धीर विठ्ठलना भजका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका दुर्जन वैरी श्रीरामना सेवका अंजनी सुतपदा संतताचका अंजनी सुतपदा संतताचका कंजनाभ प्रिय भक्त पोषका विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಯುಕ್ತಿಯ ನೀಡುತ್ತಾ ಭೂಸುರನಾಥ ವಿರಕ್ತಿಯ ಬೆಳೆಸು ವಿಷಯದಿ ಸತತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಭಕ್ತಿಯ ಬೇಡುವೆ ಹರಿಯಲಿ ನಿರತ ಮುಕ್ತಿಯ ಪಥದಲ್ಲಿ ನಡೆಸು ಪುನೀತ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವ ಮುನೀಂದ್ರ ಸದಾ ಹರಿ ನಾಮವ ನೆನೆವ ಮುನೀಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಂದ ತೀರ್ಥ ಸುತ ವರದೇಶಿಕೇಂದ್ರ ನಾದವೇದ ರತ ಸದ್ಗುಣ ಸಾಂದ್ರ ಸಾಂದ್ರ ಮೋದ ವಿಠಲನ ದಯತಿ ಗಣಚಂದ್ರ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ ಯೋಗಿವರ್ಯ ಸದ್ವಿದ್ಯೆಯೋ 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 ಯೋಗಿವರ್ಯ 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 ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ ಸೂರ್ಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಜ್ಞಾನ
ज्ञान सूर्या राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक रघुकुल तिलक वैलो पर्त गाडिक दक्षिण अयोध्या जल्ले गोमांतक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवराक सर्वाले प्रणाम पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर पर्तगाळी मूलमठ जल्ले सुंदर सारस्वत समाजाचे भव्य मंदिर राम राम राम